उन्हाळ्याचे दिवस चालू झालेले आहे आणि रोजची थाली आपल्याला कोणती करायची म्हणजे साधी सिंपल आणि मी तुम्हाला थाली सांगणार आहे। चला पटकन व्हिडिओला सुरुवात करू। इथे आलू वांग्याची भाजी करून दाखवत आहे। इथे वांगे घेतलेले आहे मी अर्धा किलो आणि त्याला बटाटा घेतलेला आहे मोठा एक, त्याचे बारीक पीसेस करून घेतले आणि दोन्ही पाण्यामध्ये धुवून टाकायचे। टमाटर आणि कांदा घेतलेला आहे एक। इथे मसाल्यासाठी लसूण, अद्रक, जिरं, मिरची आणि कोथिंबीरच्या ह्या जाडसर काड्या आहेत, त्याचा पण आपण उपयोग ह्या भाजीसाठी करणार आहोत। सगळे मसाले आपण मिक्सर पॉटमध्ये टाकून बारीक करून घ्यायचे आहे। आता आपलं हे वाटण बघा बारीक झालेलं आहे। लगेच मी कढईमध्ये तेल टाकत आहे। तेल टाकल्यानंतर आपल्याला त्यामध्ये मोहरी टाकायची आहे। मोहरी आपल्याला झाल्यानंतरच कांदा टाकायचा आहे। कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे चांगला। कांदा परतून घ्यायचा। कांदा परतून झाल्यानंतर जे आपण वाटण केलं होतं ते वाटण आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे आणि तेलामध्येच आपल्याला कांदे आणि वाटण चांगलं परतून घ्यायचं आहे। नंतर टमाटर टाकायचा। टमाटर आपल्याला परतून घ्यायचं आहे। नंतर बाकीचे मसाले टाकायचे। हळद टाकायची आपल्याला, तिखट टाकायचं। इथे मी एक चम्मच तिखट वापरलेला आहे। तिखट आपल्या आवडीनुसार टाका। इथे काश्मीरी तिखट टाकलेलं आहे 1 चम्मच आणि आपल्याला भाजी परतून घ्यायची आहे। नंतर आपल्याला थोडं गरम पाणी टाकायचं। मसाले छान फुलून येतात आणि विशेष म्हणजे मसाले खालचे जळत पण नाही, म्हणून पाण्याचा उपयोग करायचा आपल्याला। पाणी टाकल्यानंतर आपोआपच तेल वरती येऊन जाते। नंतर बटाटे टाकायचे। बटाटे टाकल्यानंतर 2 मिनिटं झाकण ठेवून शिजून घ्यायचं आहे। नंतरच आपल्याला वांगे टाकायचे आहे। कधी कधी काय होते वांगे शिजून जाते पण बटाटे शिजत नाही, तर चवीनुसार मीठ टाकायचं आणि पूर्ण भाजी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे। गोडा मसाला टाकलेला इथे आणि गरम पाणी करून आपल्याला भाजीमध्ये सोडायचं आहे आणि ही भाजी आपल्याला वाफेवर चांगली होऊ द्यायची आहे। नंतर इथे मी तुम्हाला जिरा राईस करून दाखवणार आहे। 1 वाटी मी तांदूळ घेतलेले आहे, त्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं, त्याची घाण पूर्ण निघून जाते। कढईमध्ये तेल टाकायचं आपल्याला। तेल आपल्याला चांगलं गरम होऊ द्यायचं आहे। नंतर त्यामध्ये जिरं टाकायचे आपल्याला। जिरं टाकल्यानंतर धुतलेले तांदूळ टाकायचे। त्यामधलं पाणी पूर्ण सोकून जायला हवं इथपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने परतून घ्यायचे आणि मीडियम आचेवरच आपल्याला ही क्रिया करून घ्यायची आहे। नंतर एका वाटीला 2 वाटी पाणी टाकलेलं आहे। कधी आपल्याला जास्त पाणी पण लागते, कारण तांदूळाची क्वालिटी पाहून तर तुम्ही थोडं जास्त पण टाकू शकता, जसं लागेल तसं, आणि झाकण ठेवून द्यायचं आणि 10 मिनटं आपला भात तयार होतो। इथे ताक करून दाखवत आहे फोडणीचं। उन्हाळा म्हटलं की ताक आवश्यकच आहे। त्यामध्ये मीठ टाकायचं आपल्याला आणि फोडणी करून टाकायचं। तेलमध्ये जिरं टाकायचं आणि त्या फोडणीमध्ये टाकायचं। तुम्ही कढीपत्ता टाकू शकता, माझ्याकडे नव्हता आणि मी टाकला नाही। आणि चवीनुसार आपण त्यामध्ये साखर पण टाकू शकतो। आता आंब्याचं सीजन आलेलं आहे म्हणून मी तुम्हाला आंब्याची चटणी करून दाखवत आहे। इथे 1 आंबा घेतलेला आहे आणि 3 बट्ट्या घेतलेल्या आहेत छोट्या छोट्या गुळाच्या। जिरं आणि लसूण घ्यायचं आणि सर्व एकत्र करायचं आपल्याला आणि नंतर आपल्याला मिक्सरमध्ये बारीक फिरून घ्यायचं आहे। जाडसर ठेवायचं, तरच ही चटणी छान लागते खायला। आणि त्यामध्ये मीठ टाकायचं। आता तुम्ही याला फोडणी पण करून शकता, जिऱ्याची फोडणी टाकू शकता। शेवट आता आपल्या सगळ्या शेवट आता पोळ्या राहिल्या, मी पोळ्या करून दाखवत आहे। पोळ्या फुलक्यासारख्याच पोळ्या करायच्या। बरेच वेळेला मी तुम्हाला कणिक कशी भिजून दाखवायची इथपर्यंत व्हिडिओ दाखवलेले आहे, परंतु ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेले नाही आहे। झालं आपलं ताट आता सजवायचं। आता जेवायला सुरुवातीला सलाड ठेवायची, कांदे ठेवायचे आपल्याला, नंतर चटणी वाढायची जी आपण केली होती आंब्याची ती, ताक ठेवायचं आणि नंतर भाजी, आलू वांग्याची भाजी आणि पोळ्या ठेवायच्या।
आणि मध्यस्थ आपल्याला भात ठेवायचा आहे। बघा, असं जर ताट आपल्याला जेवणाला असेल, बिलकुल साधी आणि सिंपल रेसिपी मी तुम्हाला सांगितली आहे, साधं ताट सांगितलेले आहे, त्यामध्ये कोणतंच काही हेवी नाही आहे। असं सिंपल जेवण उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीराला अत्यंत आवश्यक आहे। व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही सबस्क्राईब पण करू शकता। व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। मस्त खा आणि आनंदी राहा।